हाय मॉमीज अँड बेबीज, वेलकम बॅक टू momcommarathi चॅनल। आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या नाचणीचे नाचणी सत्व। नाचणी, ज्याला फिंगर मिलेट किंवा रागी म्हणून ओळखले जाते, यात प्रोटीन्स, आयन्स आणि कॅल्शियम जास्त प्रमाणात असतात। बाळ 6 महिन्याच्या वर झाले की तुम्ही त्याला हे आरामात देऊ शकतात। मी आता नाचणी मोजण्यासाठी 250 ग्रॅमचा हा मेजरिंग कप वापरला आहे। तुम्ही येथे वाटी देखील घेऊ शकतात। आता या कपाच्या साहाय्याने आपल्याला ही नाचणी मोजून घ्यायची आहे। ही नाचणी इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असते, तुम्ही कोणत्याही लोकल शॉपमधून घेऊ शकतात। आता ही नाचणी एका बाउलमध्ये टाकून घेतल्यानंतर आपण पिण्याच्या पाण्याने हे 2 ते 3 वेळेस स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे। ही नाचणी भिजवताना मी सकाळी 9 ते 10च्या दरम्यान ही पाण्यात भिजवलेली व दिवसभर पाण्यात राहू दिलेली। आता मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुतली आहे। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही घाण निघते। आता नाचणी स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये ही टाकून घ्यायची आहे। आता यात पुरेसं पाणी टाकून आपल्याला ही नाचणी 12 तास किंवा शक्य असल्यास रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायची आहे। आता 10 ते 12 तास झाल्यानंतर ही नाचणी अशी झालेली दिसणार। आता काय करायचे, आता ही नाचणी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने पुन्हा धुवायची आहे व हे पाणी काढून टाकायचं आहे। आई वडिलांच्या मनात बऱ्याचदा येणारा एक प्रश्न असा की नाचणी बाळासाठी चांगली असते का? तर हो, नाचणी आवश्यक पोषक मूल्यांनी समृद्ध आहे आणि 6 महिन्यांच्या वर बाळाला तुम्ही ही नाचणी अगदी सहज देऊ शकता। नाचणीतील कॅल्शियमचे प्रमाण अत्यंत जास्त आहे आणि म्हणूनच मुलांच्या वाढत्या हाडांसाठी ही नाचणी अगदी फायदेशीर आहे। आता इथे नाचणी स्वच्छ धुवून झाल्यानंतर तरी सुद्धा याच्यात ओलावा असतोच, म्हणून आपण एका स्ट्रेनरमध्ये, गाळणमध्ये हे टाकून घ्यायचं आहे व यातील पाणी नितरवून घ्यायचं आहे। आता इथं बरंचसं पाणी नितरून झाल्यानंतर एक स्वच्छ पांढरा कॉटनचा रुमाल घेऊन यात ही नाचणी टाकून घ्यायची आहे। आता हा रुमाल अशा पद्धतीने टाईट बांधून घ्या। नाचणीमधील तंतुमय पदार्थांमुळे पचन सुधारते आणि आपल्या बाळाचे पोट फार जास्त काळ भरलेले राहते। अशा पद्धतीने टाईट बांधून झाल्यानंतर आपण त्याच्यात ठेवून एक जाडसर असा किचन टॉवेल त्याच्यावर ठेवणार आहे, जेणेकरून जास्त उष्णतेने, गरमाहटने नाचणीला छान असे मोड येतील। नाचणीला आपण इतकं घट्ट असं बांधून 10 ते 12 तास बांधून ठेवल्यामुळे नाचणीला छान असे मोड आलेले आहेत। हे बघा, तुम्ही बघू शकतात किती छान असे मोड आलेले आहेत। आता आपल्याला एक पातळ कापड घेऊन त्यावर हे नाचणीचे मोड पसरवून द्यायचे आहेत व हे आपल्याला 3 ते 4 तास वाळू द्यायचे आहेत। हे मी वाळवताना घरातच वाळवत आहे व शक्य तितकं बारीक पसरवा, जेणेकरून हे लवकर वाळेल। आता इथं नाचणी छान अशी वाळली आहे। आता आपण ही नाचणी भाजून घेणार आहोत। आता मी गॅसवर एक पॅनमध्ये नाचणी टाकली आहे। हे आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे। जास्त भाजायचं नसून आपल्याला फक्त खरपूस अशी खमंग भाजायची आहे। बाळाच्या आहारात आपण नाचणी समावेश केल्यामुळे बाळाची त्वचा आणि केस खूप सुंदर व निरोगी राहतात, म्हणून तुम्ही बाळाला आवर्जून ही नाचणी द्या।
आता इथं नाचणी छान अशी खमंग भाजून झाली आहे, हे बघा तुम्ही बघू शकता। आता ही नाचणी आपण एका मोठ्या प्लेटमध्ये गार करण्यास थोडा वेळ ठेवायचा आहे। आता इथं नाचणी पूर्णपणे गार झालेली आहे, तुम्ही बघू शकतात। आता ही नाचणी आपण मिक्सरमध्ये बारीक अशी दळून घ्यायची आहे। तुमच्या बाळाशी संबंधित इतर सर्व गोष्टींप्रमाणे जेव्हा तुम्ही बाळासाठी घरी बाळाचा खाऊ किंवा जेवण बनवतात तेव्हा स्वच्छता राखणे खूप महत्त्वाचे। बाळाला भरवण्याची सर्व भांडी पूर्णपणे स्वच्छ करा। जितक्या लवकर तुम्ही बाळाच्या दैनंदिन आहारात नाचणीचा समावेश कराल तितक्या लवकर बाळाला त्याचे फायदे मिळण्यास सुरुवात होईल। इथे आपले नाचणी सत्व पूर्णपणे दळून झाले आहे, हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे। आता आपण इथे एका स्ट्रेनरच्या मदतीने हे सर्व गाळून घ्यायचं आहे। हे नाचणी सत्व मी माझ्या बाळाला 6 महिने पूर्ण झाल्यापासून देत आहे। दिवसातून एक वेळेस तुम्ही ही नाचणीची पेज बाळाला देऊ शकता। नाचणीची पेज किंवा खीर कशी बनवायची याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता। तर आता इथं आपले मोड आलेले नाचणीचे सत्व बनून तयार आहे। आता आपण हे एका एअरटाईट कंटेनर जारमध्ये आपण हे सर्व भरून घ्यायचं आहे। तर हे होतं मोड आलेलं नाचणीचे सत्व आणि विदाऊट मोड आलेलं नाचणीचे सत्व याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्ही प्लीज जा आणि तो व्हिडिओ नक्की बघा। हे असे ठेवल्यामुळे नाचणी सत्व जास्त काळ टिकून राहते। तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल व कुठेतरी तुम्हाला मदत होत असेल तर व्हिडिओला लाईक करा। न्यू मॉमीजला व ज्यांना या व्हिडिओचा उपयोग मदत होईल त्यांना नक्की शेअर करा व असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। आणि हो, सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे। तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।